मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काचं बातमीपत्र. शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मेटे यांच्या गाडीला ज्या ट्रकची धडक झाली तो ट्रक आणि ट्रक चालकाला रायगड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उमेश यादव असे या ट्रक चालकाचे नाव आहे. गुजरात मधील वापी इथं रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कामगिरी केली आहे. उमेश यादव याला रात्री उशिरा रायगड मध्ये आणण्यात आले आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डच्या आधारे रायगडच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कामगिरी केली आहे. आता त्या ड्रायव्हरची कसून चौकशी सुरू आहे. या चौकशीत धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. रविवारी पहाटे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पनवेलजवळ भातान बोगदा इथं झालेल्या कार अपघातात विनायक मेटे यांचा मृत्यू झाला होता. हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अपघाताच्या सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.